Hello, good morning all. My name is Archana Por, lecturer from Program Medical Trust, College of Pharmacy, Shevgaon. So we are studying Introduction to Biochemistry. In that we have seen what is biochemistry. This dealing with the chemistry of living system is known as biochemistry. की ज्यामध्ये आपण लिव्हिंग सिस्टीमचा स्टडी करतो, केमिस्ट्री ऑफ लिव्हिंग सिस्टीम स्टडी करतो, त्या गोष्टीला त्या टर्मला आपण बायोकेमिस्ट्री असं म्हटलं जातं. त्यामध्ये आपण इम्पॉर्टन्स ऑफ बायोकेमिस्ट्री ही हा एक टॉपिक बघितला होता. देन वी हॅव कवर्ड व्हॉट इज सेल. In that we have seen the overall structure of cell, animal cell and plant cell. Also we have covered the difference between the animal cell and plant cell. Then we have seen the structure and functions of each cell organelle. In that we have seen plasma membrane, nucleus and nucleolus, mitochondria which is also called as powerhouse of cell, then Golgi apparatus which is also called as Golgi body, then endoplasmic reticulum. In that there are two types, rough endoplasmic reticulum and smooth endoplasmic reticulum. Then lysosomes, microtubules, microfilaments. Okay, then today we are going to discuss what is mean by hydrotrophy and hydrotrophic substances. Okay, so the substances having the power of making water insoluble substances water soluble are called as hydrotrophic substances, and the hydrotrophy is the process by which water insoluble substances are made water soluble by hydrotrophic substances. And such substances which include cholic acid, benzoic acid, hippuric acid, phenylacetic acid and the soaps of higher fatty acids. Okay, so what are the hydrotrophic substances? These are the substances which make water insoluble substances water soluble. Okay, the substances which are water insoluble, they made it water soluble. की जे सबस्टन्स वॉटरमध्ये सोल्युबल नाही आहेत, जे वॉटरमध्ये इनसोल्युबल आहेत की वॉटरमध्ये सोल्युबल होत नाहीत, त्यांना आपण काय करतो, वॉटर सोल्युबल करतो. आणि हे जे सबस्टन्सेस करतात त्यांना म्हटलं जातं हायड्रोट्रॉपिक सबस्टन्सेस. ओके, मग हायड्रोट्रॉपी हे काय आहे? इट इज द प्रोसेस. ही एक प्रोसेस आहे की ज्याच्यामध्ये वॉटर इनसोल्युबल सबस्टन्सेस वॉटर सोल्युबल केले जातात विथ द हेल्प ऑफ हायड्रोट्रॉपिक सबस्टन्सेस. मग कुठले सबस्टन्स वॉटर इनसोल्युबल सबस्टन्सेस वॉटर सोल्युबल करण्यासाठी यूज केले जातात? त्याच्यामध्ये कोलिक ॲसिड असेल, बेन्झोइक ॲसिड असेल, हिप्युरिक ॲसिड असेल, फिनिल ॲसिटिक ॲसिड असेल किंवा दी सोप्स ऑफ हायर फॅटी ॲसिड्स. ओके, मग ह्याचा इम्पॉर्टन्स काय आहे? हायड्रोट्रॉपी आपण कशासाठी स्टडी करतोय? द इम्पॉर्टन्स ऑफ हायड्रोट्रॉपी इज द सबस्टन्सेस सो डिझॉल्व बाय हायड्रोट्रॉपी आर डिफ्युजेबल थ्रू मेम्ब्रेन्स. ओके, आता तुम्हाला माहिती आहे बॉडीमध्ये काय असतात, वेगवेगळे मेम्ब्रेन असतात, त्याच्यामध्ये बरेचसेच असे फॅटी ॲसिड्स असतात, कोलेस्टेरॉल असतात की जे वॉटरमध्ये काय असतात, इनसोल्युबल असतात. मग हे जे सबस्टन्सेस असतात ते काय करतात, हे हायड्रोट्रॉपिक सबस्टन्स हेल्प करतात की जे इनसोल्युबल सबस्टन्स आहेत त्यांना सोल्युबल करण्यासाठी. ओके, इन द बॉडी हायड्रोट्रॉपिक सबस्टन्सेस आर फाउंड नॉट ओनली इन द बाइल बट ऑल्सो इन द इंटेस्टिनल ज्यूस, एक्स्ट्रॅक्ट्स ऑफ इंटेस्टिनल म्युकोसा, ब्लड अँड प्लाझ्मा. And the places where such substances are particularly useful in helping the adsorption and transport of insoluble substances such as cholesterol and fatty acids are formed by digestion. आता हे जे सबस्टन्स आहेत ते काय करतात, सबस्टन्सेस सो डिझॉल्व बाय हायड्रोट्रॉफी आर डिफ्युजेबल थ्रू मेम्ब्रेन्स. म्हणजे ते काय आहेत, जे मेम्ब्रेन्समधून काय होत असतात, डिफ्युजेबल होत असतात. आणि जे हायड्रोट्रॉपिक सबस्टन्सेस असतात ते कुठे कुठे फाउंड होतात, तर ते इंटेस्टिनल ज्यूसमध्ये, एक्स्ट्रॅक्ट्स ऑफ इंटेस्टिनल म्युकोजा, ब्लड, प्लाझ्मा की अशा ठिकाणी फाउंड होतात की जिथं ते ॲडसॉर्प्शनसाठी हेल्प करतात आणि ट्रान्सपोर्टसाठी जे इन्सोल्युबल सबस्टन्स आहेत त्या बॉडीमध्ये त्यांच्या ट्रान्सपोर्टसाठी हे जे सबस्टन्सेस आहेत ते काय करत असतात, हेल्प करत असतात. अँड द हायड्रोट्रॉपिक सबस्टन्सेस हॅव द पॉवर ऑफ डिक्रीजिंग द सरफेस टेन्शन. आता सरफेस टेन्शन, ॲडसॉर्प्शन हा एक सरफेस फेनॉमेनॉन आहे. हे जे सबस्टन्स आहेत ते कशासाठी यूज करतात, ते सरफेस टेन्शन डिक्रीज करण्यासाठी हे सबस्टन्स काय केले जातात, यूज केले जातात. मग त्याच्यामध्ये बाइल साल्ट्स रिड्युसेस द सरफेस टेन्शन ऑफ फॅट्स अँड हेल्प्स इन इमल्सिफिकेशन ऑफ लायफेज ॲक्शन. आता हे जे बाइल साल्ट्स असतात ते काय करतात, जे फॅट्स असतात त्यांचं काय करतात, जे सरफेस टेन्शन आहे ते काय करतात, रिड्यूस करतात आणि ॲडसॉर्प्शनसाठी हेल्प करतात. आता जो नेक्स्ट टर्म आहे ती आहे ॲडसॉर्प्शन. आता ॲडसॉर्प्शन काय आहे हे बघा, adsorption and absorption, these are the two different things. Adsorption, here is D, adsorption and absorption, these are the two different things. ह्या काय दोन वेगवेगळ्या टर्म आहेत. इथे आपण काय बघतोय, ॲडसॉर्प्शन बघतोय. ॲडसॉर्प्शन म्हणजे एक सरफेस फेनॉमेनॉन असतो. आता काय होतं ॲडसॉर्प्शनमध्ये, द प्रोसेस ऑफ टेकिंग द सबस्टन्सेस फ्रॉम द सोल्युशन ऑन द सरफेस इज कॉल्ड ॲज ॲडसॉर्प्शन. ओके,
the process of taking the substances from the solution on the surface is called as adsorption, and basically the adsorption is a surface phenomenon. तो एक surface phenomenon आहे and the extent of adsorption depends on adsorbing agent, म्हणजे किती adsorption होणार आहे ते तो adsorbing agent कोणता आहे त्याच्यावर डिपेंड करतं. Greater is the surface of adsorption agent, greater is the rate of absorption. ओके, जर सरफेस ऑफ ॲडसॉर्प्शन ग्रेटर असेल तर काय होतं, ॲडसॉर्प्शनचा रेट पण काय असतो, ग्रेटर असतो, म्हणजे ॲडसॉर्प्शनचा रेट पण. नेक्स्ट इज दी बायोलॉजिकल इम्पॉर्टन्स ऑफ ॲडसॉर्प्शन, मीन्स व्हाय it is important to study adsorption in biochemistry. What is the importance, biological importance of adsorption? So the surface adsorption helps to combine enzymes with substrate to give reaction product. ओके, आता हे सरफेस जे ॲडसॉर्प्शन असतं ते काय करतं, एन्झाईमला सबस्ट्रेट सोबत कंबाईन करण्यासाठी हेल्प करतं. एखादा पर्टिक्युलर एन्झाईम आहे त्याला सबस्ट्रेट सोबत ते कंबाईन करण्यासाठी हेल्प करतं आणि ते काय करतं, एक रिॲक्शन प्रोडक्ट देतं. आता आपल्याला माहिती आहे अवर बॉडी इज फुल ऑफ एन्झाईम्स युजिंग सेव्हरल एन्झाईम रिॲक्शन. आपली जी बॉडी आहे ती पूर्णपणे कशाची बनलेली, एन्झाईम्सची बनलेली आहे. त्याच्यासाठी आपल्या बॉडीमध्ये वेगवेगळ्या केमिकल रिॲक्शन्स होत असतात. ओके, आता ॲडसॉर्प्शन प्रोसेस टेकिंग प्लेस ऑन दी सेल मेम्ब्रेन प्रोमोट मेनी वायटल केमिकल रिॲक्शन्स अँड ऑल्सो कॉज चेंजेस इन दी सरफेस टेन्शन अँड सेल कन्सिस्टन्सी. आता ॲडसॉर्प्शन ही प्रोसेस ज्यावेळेस आपल्या बॉडीमध्ये होत असते ती कुठे होत असते, सेल्सवर होत असते. सेल मेम्ब्रेन जो आपण बघितला त्याच्यावर होत असते आणि त्याच्यामुळे काय होतात, आपल्या जी सेल कन्सिस्टन्सी आहे त्याच्यावर चेंजेस होतात, सरफेस टेन्शनमध्ये चेंजेस येतात. अँड ड्रग्स अँड पॉयझन्स विच आर ॲब्सॉर्ब ऑन दी सेल सरफेस एक्झर्ट दॅट इफेक्ट फ्रॉम दॅट लोकेशन. आता जे काय आपण ड्रग्स घेत असतो किंवा एखादं पॉयझन जर गेलं तर ते त्याचा इफेक्ट कुठं दाखवतं, जिथं ते ॲब्सॉर्ब होतं त्या पर्टिक्युलर लोकेशनला ते त्याचा इफेक्ट दाखवतं. अँड सिलेक्टिव्ह ॲडसॉर्प्शन मे रिलेटेड टू स्पेसिफिक ॲक्शन. आणि हे जे सिलेक्टिव्ह ॲडसॉर्प्शन असतं ते काय असतं, त्याची स्पेसिफिक ॲक्शन काय आहे त्याच्याशी रिलेटेड असतं. अँड द प्रोसेस ऑफ ॲडसॉर्प्शन इज ॲप्लाइड इन द प्युरिफिकेशन ऑफ एन्झाईम्स. आता ही जी ॲडसॉर्प्शनची प्रोसेस आहे कुठं ॲप्लाय होते, फॉर द प्युरिफिकेशन ऑफ एन्झाईम्स, म्हणजे जे काही एन्झाईम्स असतील त्यांच्या प्युरिफिकेशनसाठी ॲडसॉर्प्शन ही जी प्रोसेस आहे ती ॲप्लाय होत असते. जसं की आपण आता बघितलं ॲडसॉर्प्शन हा एक सरफेस फेनॉमेनॉन आहे, म्हणजे एखादं सोल्युशन आहे त्याच्यामधले जे सबस्टन्सेस आहेत जे ज्यावेळेस सरफेसवर येतात त्याला म्हटलं जातं ॲडसॉर्प्शन. आणि इट इज द एक्सटेंट ऑफ ॲडसॉर्प्शन डिपेंड्स ऑन द ॲब्सॉर्बिंग एजंट, म्हणजे आता ॲडसॉर्प्शन किती होणार आहे हे कुठला ॲब्सॉर्बिंग एजंट आहे त्याच्यावर डिपेंड करत असतं. ओके, त्यानंतर नेक्स्ट टर्म जी की आपण बघणार आहोत ती आहे मेटाबॉलिझम. ओके, वी हॅव हर्ड मेनी टाइम्स व्हॉट इज द मेटाबॉलिझम. इन वर्ड्स वी कुड से दॅट द केमिकल एनर्जी इज ट्रान्सफॉर्म टू बायोलॉजिकल वन अँड दिस ट्रान्सफॉर्मेशन इट सेल्फ इज कॉल्ड ॲज मेटाबॉलिझम. ओके, सो when आपल्याला माहिती आहे की when we consume any diet it gives us a nutrients and it gives us an energy. Okay, the diet provides all the nutrients needed by the biological system or organism. डाएट आहे, आपण एखादा डाएट घेत असतो तो काय करतो, आपल्याला एनर्जी देत असतो. ऑल दी न्यूट्रियंट्स तो काय करत असतो, आपल्याला देत असतो. ती कशासाठी लागत असते की ज्या बायोलॉजिकल सिस्टीम्स आहेत ऑर्गॅनिझममध्ये त्यांच्यासाठी आपल्याला मेटाबॉलिझम साठी काय करत असतो, एनर्जीसाठी काय लागत असतं, आपल्याला डाएट लागत असतो. आणि हे जे सगळे न्यूट्रियंट्स जे असतात ते काय होत असतात, ॲब्सॉर्ब होत असतात आपल्या बॉडीमध्ये. दीज न्यूट्रियंट्स आर रिक्वायर फॉर दी ग्रोथ. कशासाठी लागतात, ते आपल्या ग्रोथसाठी लागतात. एक सस्टेन लाईफसाठी आपल्याला हे जे सगळे न्यूट्रियंट्स आहेत ते नेसेसरी असतात. इन अदर वर्ड्स वी कुड से दॅट or in scientific language we could say that when the chemical energy is transformed to biological one and this transformation is called as the metabolism. जेव्हा केमिकल एनर्जीचं कन्व्हर्जन बायोलॉजिकल एनर्जीमध्ये होतं त्या ट्रान्सफॉर्मेशनला आपण म्हणतो की इट इज दी मेटाबॉलिझम. आपण एखादं फूड घेतो त्याचं आपल्या बॉडीमध्ये मेटाबॉलिझम होतं आणि आपल्याला एनर्जी भेटते. आता जी फर्स्ट जी रिॲक्शन होत असते केमिकल एनर्जी त्याची आपल्याला काय भेटते, बायोलॉजिकल एनर्जी भेटते. ही जी प्रोसेस असते त्याला आपण म्हणतो की मेटाबॉलिझम झालं. ओके, thus all biochemical changes are collectively called as metabolism. म्हणजे जे काय बायोकेमिकल चेंजेस जे होत असतात बॉडीमध्ये आपण डाएट घेतल्यानंतर त्याला आपण म्हणतो की मेटाबॉलिझम. ओके,
त्यानंतर त्याच्यामध्ये 2 पार्ट्स आहेत. मेटाबॉलिझममध्ये 2 पार्ट्स आहेत, एक आहे कॅटाबॉलिझम आणि एक आहे ॲनाबॉलिझम. आता कॅटाबॉलिझम म्हणजे काय, व्हॉट इज मीन बाय कॅटाबॉलिझम अँड व्हॉट इज मीन बाय ॲनाबॉलिझम. ओके, इन सिम्पल लँग्वेज कॅटाबॉलिझम मीन्स ब्रेकडाउन ऑफ कॉम्प्लेक्स मॉलिक्यूल. when we consume any diet, it converted into it goes into the process of breakdown, okay, which is also called as degradation of food stuff. That process is called as catabolism. So in this, the degradation of food stuff takes place to generate energy and metabolites. जेव्हा आपण एखादं फूड घेतो त्याचं डिग्रेडेशन होतं, त्याचं ब्रेकडाऊन होतं आणि त्याच्या मेटाबॉलिझम होऊन आपल्याला एनर्जी भेटते, विच आर रिक्वायर्ड फॉर ॲनाबॉलिझम. की ती जी एनर्जी भेटते ती आपल्याला ॲनाबॉलिझमसाठी लागत असते. ॲनाबॉलिझम म्हणजे काय, सपोज एखादं ॲमिनो ॲसिड्स आहे, आपल्याला शुगर भेटतं, शुगरचं कन्व्हर्जन पॉलिसॅकराइड्समध्ये होतं, मग त्याला आपण काय म्हणतो, फॉर्मेशन ऑफ न्यू सेल्स. म्हणजे काय ॲनाबॉलिझम म्हणजे काय, फॉर्मेशन ऑफ न्यू सेल किंवा न्यू मॉलिक्यूल. सपोज आपण शुगरचं कन्झम्पशन केलं, दॅट इज कन्व्हर्टेड इन टू पॉलिसॅकराइड, म्हणजे काय झालं, एक न्यू मॉलिक्यूल तयार झाला. कॅटाबॉलिझम म्हणजे काय, फर्स्ट सिम्पल ब्रेकडाउन ऑफ कॉम्प्लेक्स मॉलिक्यूल. So in this, the degradation of food stuff takes place to generate the energy and metabolites which are required for anabolism, and the energy produced by oxidizing proteins, carbohydrates and fats to carbon dioxide and water. आता ही जी एनर्जी प्रोड्यूस होत असते बाय ऑक्सिडायझिंग प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स अँड फॅट्स, ती कशामध्ये होत असते, कार्बन डायऑक्साईडमध्ये आणि वॉटरमध्ये. ओके, आणि नेक्स्ट टर्म जी आहे ती आहे ॲनाबॉलिझम. जसं मी तुम्हाला सांगितले, फॉर्मेशन ऑफ न्यू सेल्स ऑर न्यू मॉलिक्युल्स अँड द स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट्स ऑफ सेल रिक्वायर द एनर्जी अँड इसेन्शियल मेटाबोलाइट्स आर डिराइव्ड फ्रॉम द डाएट. इट इज कॉल्ड ॲज मेटाबॉलिझम. आता ॲनाबॉलिझममध्ये काय होत असतं, न्यू सेल्स फॉर्म होत असतात, न्यू मॉलिक्युल्स फॉर्म होत असतात आणि जे नवीन काही स्ट्रक्चरल अँड फंक्शनल चेंजेस होत असतात की जे आपल्या एनर्जीसाठी लागतात, इसेन्शियल मेटाबोलाइट्स असतात की जे आपण डाएट थ्रू कन्झ्युम करतो. ह्या सगळ्या प्रोसेसला म्हणजे एका मॉलिक्यूलपासून न्यू मॉलिक्युल्स जे फॉर्म होतात त्या प्रोसेसला म्हणतो की आपण ॲनाबॉलिझम. म्हणजे त्याचे एक्झाम्पल आहे, सपोज अमायनो ॲसिड आहे, अमायनो ॲसिडचं कन्व्हर्जन प्रोटीन्समध्ये होतं, प्रोटीन्स हा एक न्यू मॉलिक्यूल तयार जातो, ते झालं ॲनाबॉलिझम. त्या प्रोसेसला आपण म्हणतो ॲनाबॉलिझम. शुगर घेतली आपण, शुगरचं कन्व्हर्जन पॉलिसॅकराइडमध्ये झालं, त्याला म्हणतो आपण ॲनाबॉलिझम. ओके, सो हे झालं मेटाबॉलिझम, हे आज आपण कवर केलं. ओके, सो आज आपण काय काय बघितलं. सो टुडे वी हॅव कवर्ड व्हॉट इज मीन बाय हायड्रोट्रॉफी, व्हॉट इज मीन बाय हायड्रोट्रॉफिक सबस्टन्सेस, देन वी हॅव सीन द इम्पॉर्टन्स ऑफ हायड्रोट्रॉफिक सबस्टन्सेस, देन adsorption, then biological importance of adsorption and metabolism. In metabolism we have covered 2 terms that are catabolism and anabolism. Okay, so this was the chapter which is introduction to biochemistry which we have covered. So here we are done with our first chapter. So I hope you all understand what is meant by biochemistry. The study dealing with the chemistry of living system is known as biochemistry. In that we have covered what is meant by cell. As we know, cell is the structural and functional unit of an organism. In that we have covered the difference between the plant cell and animal cell. Also we have seen the structure of plant cell and animal cell and the various organelle and functions of that each organelle. So thank you so much.